खूप मनापासून स्वागत आहे। नवीन वर्ष चालू झालेलं आहे। नवीन वर्षामध्ये पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांत। तर मकर संक्रांतीच्या आधी जी येते ती म्हणजे भोगी। तर मी आज अस्सल मराठमोळी आणि पारंपरिक पद्धतीने बनत आलेली भोगीची रेसिपी आज तुमच्यासोबत मी शेअर करते। या दिवसामध्ये भाज्या खूप येतात, भरपूर भाज्या असतात आणि त्या सर्व भाज्या मिळून आपण मिक्स भाजी बनवतो भोगी दिवशी। तर त्या भाजीला आपण म्हणतो खेंदाट। खेंदाट मी आज बनवणार आहे। त्यासोबत रळ्याचा भातही असणार आहे आणि तीळ लावून बाजरीची भाकरी। तर एवढं मी आज भोगी स्पेशल बनवणार आहे। तर चला तर मग आता आपण मराठमोळी थाळी भोगी स्पेशल बनवायला सुरुवात करूया। तर भोगी स्पेशल मी आज एवढं साहित्य घेतलेलं आहे भोगीच्या भाजीसाठी। तर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी येते, तर त्या भोगी दिवशी ह्या सर्व भाज्या मिक्स घेऊन आपण भाजी बनवतो। तर त्या भाजीला आपण खेंदाट म्हणतो। तर यामधील तुमच्याकडे काही भाज्या कमी किंवा जास्त असतील तर त्या भाज्या मिळून पण तुम्ही खेंदाट बनवू शकता। पण मी आज या सर्व भाज्यापासून खेंदाट बनवत आहे। तर इथे सर्व मी पहिल्यांदा घेतलेल्या आहेत शेंगभाज्या। तर या शेंगभाज्यामधील हा आहे घेवडा। तर घेवडा मी स्वच्छ धुवून आणि नीट करून घेतलेला आहे। आणि ही आहे वालाची शेंग। तर घेवड्यासारखीच असते, थोडीशी चपटी। आणि ही आहे पापडी शेंग। आणि ओला हिरवा वाटाणा घेतलेला आहे आणि कांद्याची पात। नंतर इथे घेतलेले आहेत बीन्स आणि हिरव्या मिरच्या काही घेतलेल्या आहेत। तर ओला हरभरा घेतलेला आहे आणि शेंगदाणे भिजवून घेतलेले ओले शेंगदाणे घेतलेले आहेत आणि पावटा घेतलेला आहे। तर हे सर्व अर्धी अर्धी वाटीचं प्रमाण घेऊन मी शेंगभाज्या घेतलेल्या आहेत। आता आपण शेंगभाज्या पाहिल्या, तर आता आपण पाहणार आहोत फळभाज्या। तर ते कोणत्या फळभाज्या आहेत ती पाहूया। फळभाज्यामध्ये मी इथे 2 बटाटे घेतलेले आहेत आणि वांगी 2 घेतलेले आहेत तशा छोट्या छोट्या फोडी करून, आणि 2 गाजर घेतलेले आहेत। आणि इथे मी 4 छोटी बोरे घेतलेली आहेत आणि ऊस घेतलेला आहेत, असे क्यूब्स करून घेतलेले आहेत छोटे छोटे। तुम्ही इथे ऊस नसेल तर गुळाचाही वापर करू शकता। इथे मी कणीस घेतलेलं आहे हुरड्याचं, आणि कांदे 2 ते 3, 2 टोमॅटो आणि फ्लावर घेतलेला आहे। तर हे सर्व एक एक वाटी घेऊन मी प्रमाण घेतलेलं आहे। आणि इथे पालेभाज्या घेतलेल्या आहेत। तर हा आहे चाकवत। तर 1 पेंडी चाकवतची घेतलेली आहे आणि 1 पेंडी इथे मी पालकची घेतलेली आहे। इथे जर तुम्हाला दुसऱ्या भाज्या ॲड करायच्या असतील तर तुम्ही घेऊ शकता। तर इथे मी घेतलेलं आहे सर्व वाटण। तर वाटणचं साहित्य आहे इथे कोथिंबीर, कढीपत्ता, अद्रक, लसूण, सुकं खोबरं आणि हा आहे हुरडा। तर हुरडा हा हिरवागार असा कोवळा घेतलेला आहे आणि हे पांढरे तीळ घेतलेले आहेत। तर तिळाचा वापर भरपूर करायचा आहे आपल्या या रेसिपीमध्ये। तर हे आहे सर्व वाटणाचे साहित्य। तर एवढ्या प्रमाणामध्ये मी सर्व साहित्य इथे भोगी स्पेशल घेतलेलं आहे। यामध्ये जर तुम्हाला अजून काही भाज्या ॲड करायच्या असतील तर तुम्ही करू शकता, पण मी माझ्या पद्धतीने आणि आमच्या गावी जसे बनवतात तशा पद्धतीने ही रेसिपी दाखवत आहे। तर आता आपण पहिल्यांदा पालकची भाजी कट करून घेऊया। तर मी पहिल्यांदा पालकची आणि चाकवतची भाजी कट करून शिजवून घेणार आहे पहिल्यांदा। जसा आपण गरगटा बनवतो तशाच पद्धतीने आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत। तर आता आपण ही चाकवत कट करून घेऊया। तर दोन्हीही भाज्या मी इथे कट करून घेतलेल्या आहेत आणि हिरव्या मिरच्या इथे आपण घालूया। 4 ते 5 इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत। जर तुम्हाला हिरव्या मिरच्या घालायच्या नसतील तर तुम्ही घालू नका। थोडंसं पाणी घालून आपण 2 ते 3 शिट्ट्या आता करून भाजी ही शिजवून कुकरमध्ये घेऊया। तर कुकरमध्ये शिजू घातल्यानंतर पटकन शिजली जाते, म्हणून मी इथे आज कुकरला शिजवत आहे। तर भाजी शिजते तोपर्यंत आता आपण वाटणाची तयारी करूया, मसाला वाटण। तर इथे पहिल्यांदा सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे। थोडासा कलर चेंज झाला की आपण हे सुकं खोबरं काढून घेऊया। तर सुकं खोबरं काढून घेतलेलं आहे। नंतर आपण घालूया इथे हिरवागार कोवळा हुरडा। तर हुरडा हा भाजून वाटून घालायचा आहे भाजीमध्ये, खूप छान चव येते। तर अशा पद्धतीने इथे हा हुरडा पण छान खमंग भाजलेला आहे। नंतर घालूया आपण इथे अख्खे धने, 2 चमचे अख्खे धने आणि 2 चमचे पांढरे तीळ घातलेले आहेत आणि 1 चमचा जिरे घातलेले आहेत।
तर हे थोडेसे हलकेसे भाजून घेऊया। खमंग असा वास सुटला की हे काढून घ्यायचं आहे। आता हे सर्व जिन्नस थंड झालेले आहेत। तर इथे मी सुकं खोबरं, अद्रक, लसूण आणि अख्खे धने, जिरे आणि तीळ हे सर्व घातलेलं आहे। थंड झाल्यानंतरच घालायचं आहे। लसूणचा वापर भरपूर करायचा आहे। वाटण खूप छान खमंग झालं पाहिजे। सर्व आपण भाजून घेतलेलं आहे। थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि कढीपत्ता पण थोडा घालायचा आहे आणि थोडंसं पाणी घालून एकदम बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे। तर अशा पद्धतीने इथे मी छान मस्त असं वाटण करून घेतलेलं आहे। तर हे सुक्या भाजीसाठी आणि पातळ भाजीसाठी आपलं वाटण तयार आहे। तर आता आपण सुकी भाजी बनवायला घेऊया। मिक्स भाजी तेल घातलेलं आहे अर्धी पळी, कढीपत्ता भरपूर घातलेला आहे आणि अर्धा चमचा मी इथे जिरे घातलेले आहेत आणि 2 ते 3 कांदे बारीक चिरून घातलेले आहेत। तर लक्षात घ्या, मिक्स सुकी भाजीसाठी आपल्याला कांदा टोमॅटो वापरायचा आहे। जे आपण खेंदाड बनवणार आहोत मिक्स भाजीचं म्हणजे पालेभाजीचं गरगटा, त्याच्यामध्ये कांदा टोमॅटो वापरायचं नाही। तर इथे मी टोमॅटो घातल्यानंतर थोडंसं मीठ घातलेलं आहे। मीठ घातल्यामुळे कांदा टोमॅटो लगेचच भाजला जातो। आता आपण जे वाटण केलेलं होतं ते वाटण इथे घालूया। तर मी यामध्ये निम्म वाटण घालणार आहे आणि निम्म मी खेंदाटसाठी ठेवणार आहे। तर वाटण घातल्यानंतर आपण हे पूर्ण मिक्स करून घेऊया आणि छान परतून घेऊया। तर हा सर्व मसाला परतला की आपण यामध्ये लाल तिखट घालूया। जे घरातलं आहे रेग्युलरचं ते तिखट मी इथे घातलेलं आहे 2 चमचे आणि गरम मसाला 1 चमचा। तर हे छान वाटण भाजण्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी घालून छान भाजून घ्यायचं आहे। एकदम बारीक गॅस करायचा आहे आणि 2 ते 3 मिनिटानंतर हे वाटण छान भाजलेलं आहे, मस्त तरी आलेली आहे। तर यामध्ये आपण आता सर्व मिक्स भाज्या घालूया। या भाज्यामधील मी फळभाज्या आणि शेंगभाज्या घालत आहे। फक्त इथे पालेभाज्या घेतलेल्या नाहीत, ती आपण खेंदाटसाठी ठेवलेल्या आहेत। इथे मी थोडेसे फळभाज्या आणि शेंगभाज्या काढून ठेवलेले आहेत, ते आपण नंतर खेंदाटमध्ये घालणार आहोत गरगटामध्ये। तर हे आता बाजूला ठेवून देऊया। तर कोणाकडे पद्धत असते अशी की या भाजीला पण तुम्ही खेंदाट म्हणता, पण आमच्याकडे असं नाही। आमच्याकडे ज्या भाजीमध्ये पालेभाज्या आहेत, साकोत आणि पालक, त्या गरगटा भाजीला खेंदाट म्हणतात। त्यामध्ये या सर्व मिक्स भाज्या घालतात थोड्या थोड्या, तर त्या भाजीला खेंदाट म्हणतात। तर या भाजीला आम्ही फक्त मिक्स सुकी भाजी म्हणतो। आता शिजू ठेवलेली आहे भाजी, तोपर्यंत आपण इकडे भाजी शिजलेली आहे का बघूया। तर भाजी मस्त शिजलेली आहे। तर आता आपण हा कुकरमधील डबा काढून घेऊया। तर आपल्याला ही भाजी रवीने घोटायची आहे किंवा तुम्ही मिक्सरमध्ये घालून पण हे बारीक करून घेऊ शकता। तर मी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे, कारण की मिक्सरमध्ये वाटल्यानंतर एकदम स्मूथ पेस्ट बनते आणि भाजी मिळून येते, म्हणून इथे मी मिक्सरमध्ये वाटणार आहे थंड झाल्यानंतर। तर ही भाजी मी मिक्सरमधून वाटून घेतलेली आहे। जर तुम्हाला मिक्सरमध्ये वाटायची नसेल तर तुम्ही रवीने घोटू शकता किंवा ग्लासने किंवा तांब्याचा वापर करून ही भाजी स्मॅश करू शकता। तर आता आपण इकडे भाजी शिजली आहे का बघूया, सुकी भाजी। तर भाजीला मस्त असा सुगंध सुटलेला आहे, खमंग असा। तर भाजीला आपण आता मिक्स करून घेऊया। तर मी थोडंसंच पाणी घातलेलं होतं, जास्त पाणी घालायचं नाही, मला एकदम लपथपी अशी भाजी बनवायची आहे। जर तुम्हाला ड्राय बनवायची असेल तर तुम्ही पाणी घालू नका। तर भाजी छान शिजलेली आहे, वरून भरपूर कोथिंबीर घातलेली आहे। तर आता ही आपली मस्त अशी खमंग भोगीची सुक्की भाजी तयार झालेली आहे, मिक्स सुक्की भाजी। तर आता गॅसची फ्लेम बंद करूया आणि यामध्ये आपण आता तीळ घालूया। तर भाजून घेतलेली मी इथे तीळ घालत आहे। तयार आहे आपली सुक्की मिक्स भाजी। तर आपण आता या पातेल्यामध्ये खेंदाट बनवणार आहोत। तर तेल घातलेलं आहे मी इथे अर्धी पळी आणि जिरे घालूया आपण इथे 1 चमचा। नंतर इथे कढीपत्ता थोडासा घातलेला आहे आणि जे वाटण मी निम्म ठेवलेलं होतं ते घातलेलं आहे। तर वाटण छान खमंग भाजून घेऊया। नंतर इथे मी 1 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा हळद घातलेली आहे। तर हे सर्व वाटण आपण भाजून घेतलेलं आहे आणि ज्या भाज्या आपण काढून घेतलेल्या होत्या त्या थोड्याशा भाज्या यामध्ये घातलेल्या आहेत। तर भाज्या 2 मिनिटे छान परतून घेऊया मसाल्यासोबत। तर थोड्याच भाज्या घालायच्या आहेत यामध्ये आपण गरगटामध्ये, जास्त घालायच्या नाहीत।
तर छान भाज्या परतून झालेल्या आहेत. तर यामध्ये आपण आता पालक आणि चाकवतची प्युरी घालूया, जे आपण शिजवून आणि स्मॅश करून म्हणजे मिक्सरमधून बारीक करून घेतलेली होती, ती आता यामध्ये पेस्ट घालूया. तर अशा पद्धतीने जर तुम्ही पेस्ट बनवली तर मस्त अशी दाटसर भाजी बनते, खेंदाट बनते. तर आता आपण चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर आता आपण भाजी शिजू देऊया. गॅसची फ्लेम एकदम बारीक करून ठेवायची आहे. तोपर्यंत आपण इकडे राळ्याचा भात शिजू घालूया. तर इथे मी अर्धी वाटी राळे घेतलेले आहेत, स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. तर आपण या राळ्याला धुवून घेऊया. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कारण की राळ्यामध्ये काही कचरा वगैरे असेल तर तो वरती पाण्यामध्ये निघून येईल. तर स्वच्छ चोळून 2दा धुवून घेऊया. तर राळ्याचा भात जर करायचा नसेल तुम्हाला, तर तुम्ही जो पांढरा आपण भात बनवतो तांदूळचा, तो भातही बनवू शकतो. तर अशा पद्धतीने इथे मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत राळे. तर अर्धी वाटी राळ्यासाठी मी इथे 1 वाटी पाणी घालत आहे राळे भात शिजण्यासाठी. तर आता पाणी घातलेलं आहे. तर इथे मी थोडंसं चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि नंतर इथे थोडीशी हळद घातलेली आहे. आणि आता हा डबा आपण कुकरमध्ये ठेवूया आणि 4 ते 5 शिट्ट्या करून घेऊया. तर इकडे आपलं खेंदाट ही मस्त छान शिजलेलं आहे, खमंग असा वास सुटलेला आहे. तर ही आहे भोगी स्पेशल मस्त असं खेंदाट. तर या भाजीला आमच्याकडे खेंदाट म्हटले जाते. तर गरगटा ज्या भाजीमध्ये असतो त्यालाच आम्ही खेंदाट म्हणतो. आणि या गरगटा भाजीमध्ये सर्व मिक्स भाज्या थोड्या थोड्या घातल्या जातात. तर इथे मी अर्धी वाटी जाडसर शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. तर कूट घातल्यानंतर इथे मी कोथिंबीर बारीक चिरलेली आणि पांढरे तीळ घातलेले आहेत. तर तयार आहे आपली मस्त खेंदाट भाजी. तर आता आपण भाकरी बनवूया. तर इथे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तर खमंग असं बाजरीची भाकरी बनवणार आहोत. तर इथे मी पाण्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे. तर हे पीठ छान मळून घेऊया. तर बाजरीच्या भाकरी एकदम पातळ आणि कडक असतात तीळ लावून केलेल्या. तर इथे आता आपलं पीठ मळून छान झालेलं आहे आणि तीळ लावून मी हा गोळा थापत आहे. तर पातळ आपल्याला छोटीशी एकदम भाकरी बनवायची आहे. तर भोगीच्या भाकरी आपल्या एकदम छोट्याच असतात, तीळ लावलेला कडक अशा पातळसर. जर तुमच्याकडे मोठ्या अशा पसरवून जर करत असाल तर तशाही तुम्ही करू शकता, पण मी सहसा अशा छोट्याच भाकरी बनवते पातळ. तर इथे भाकरी आपली तयार झालेली आहे. तर तवाही तिकडे गरम करायला ठेवलेला आहे. तर लोखंडाचा तवा इथे मी वापरत आहे आज. तर लोखंडाच्या तव्यामध्ये आपण आता ही भाकरी घालूया. तर लोखंडाच्या तव्यामध्ये भाकरी बनवलेल्या खूप छान खमंग लागतात. तर वरतून आता थोडंसं पाणी लावूया. तर भाकरीवरचं पाणी सुकल्यानंतर आपण ही भाकरी पलटवून घेऊया. तर इकडे भाकरी आपली भाजते तोपर्यंत आपण दुसरी भाकरी तयार करूया. तर भाकरी मस्त इकडे भाजलेली आहे खालची बाजू. तर आता आपण गॅसवरती आपण ठेवून भाकरी छान अशी खरपूस भाजून घेऊया. तर भाकरी मस्त अशी आपली टम्म फुगलेली आहे. तर मस्त अशी कडक छान भाजून घ्यायची आहे भाकरीला. तर इथे भाकरी आपली मस्त खरपूस तयार आहे कडक. तर इथे सर्व भाकरी करून झालेल्या आहेत. खमंग अशा बाजरीच्या भाकरी आपल्या तयार आहेत. तर इकडे आता आपण भोगी स्पेशल थाळीची तयारी करूया. तर इथे मी पहिल्यांदा वाटीमध्ये खेंदाट घालत आहे. तर मस्त असं दाटसर हे आपलं खेंदाट तयार झालेलं आहे. तर जास्त इथे पालेभाज्यांचा वापर आहे आणि थोड्याशाच फळभाज्या आणि शेंगभाज्या घातलेल्या आहेत. तर ही भाजी खूप छान लागते, चविष्ट, एकदम पौष्टिक. वरतून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. तर दुसरी भाजी आपण इथे मिक्स सुक्की भाजी बनवलेली आहे, ती आता एका प्लेटमध्ये ठेवलेली आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर घालूया. आणि इथे मी इंद्रायणी तांदूळचा पण भात केलेला आहे, तोही आता मी ताटामध्ये काढून घेते. तर नंतर इथे मी राळ्याचा भातही केलेला आहे, तोही आता ठेवते ताटामध्ये. आणि कडक एकदम खरपूस अशी तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी. आणि इथे मी तिळगुळ घेतलेले आहेत आणि मस्त असा कोवळा पातीचा कांदा घेतलेला आहे. आणि बाजूला ठेवूया आपण लिंबूची फोड. तर अशा पद्धतीने नवीन वर्षामधील पहिला सण तो म्हणजे मकर संक्रांत आणि भोगी. तर भोगी स्पेशल मी आज अस्सल मराठमोळी
थाळी बनवून दाखवलेली आहे, तर तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमच्याकडे जर या भाजीमध्ये काही बदल असेल थाळीमध्ये भोगीच्या, तर तुम्ही कमेंटमध्ये मला सांगू शकता. तर माझ्या पद्धतीने मी बनवलेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर माझ्याकडून सर्वांना भोगीच्या आणि मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. भोगी स्पेशल थाळी तुम्हाला कशी वाटली? जर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.